नमस्ते, मी संगीता आणि स्वागत आहे तुमचे संगीताज किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत साधी सोपी अंडा करी. तर त्यासाठी आधी आपण इथे 3 अंडे पाण्यामध्ये उकळून घेतलेले आहेत 10 मिनिटं. मसाला बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 3 मीडियम साईजचे कांदे, 2 मीडियम साईजचे टोमॅटो, 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक आणि कोथिंबीर. आता मिक्सर जारमध्ये आपण टाकूया अद्रक, लसूण, कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर जी आपल्याला साईडला काढून ठेवायची याच्यातून, कांदे आणि टोमॅटो याची आता आपल्याला एक बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे. मसाला आपला वाटून झालेला आहे. आता आपण अंडे सोलून घेतलेले आहेत आणि त्याला जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे तसं आपण त्याला चिरा मारणार आहोत. कारण हे अंडे आपण आता थोडेसे तेलामध्ये फ्राय करणार आहे. चिरा मारल्यामुळे ते फुटणार नाहीत. गॅसवरती कढाई ठेवून मध्यम आचेवर कढाई गरम झाल्यावर त्याच्यात 1 चमचा तेल टाकणार आहोत. नंतर अर्धा चमचा जिरे टाकायचे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी लाल मिरची आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे अंडे टाकून थोडेसे फ्राय करून घ्यायचेत. गॅस स्लो करून आपल्याला हे अंडे त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचेत. आता त्याच कढाईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून तेलामध्ये पहिली थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि जो आपला वाटलेला मसाला होता तो याच्यामध्ये टाकून त्याला शिजवून द्यायचे. साधारण 5 ते 6 मिनटं आपल्याला हा मसाला शिजवायचा आहे, जोपर्यंत त्याचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत. मिक्सरचं भांडं धुवून त्याच्यामधला जो काही मसाला आहे तो पण याच्यामध्ये आपण टाकायचा आहे, पण जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसंच पाणी टाकायचं आहे. जोपर्यंत मसाला शिजत आहे तोपर्यंत आपण एक वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जे आपले बेसिक मसाले असतात, लाल मिरची पावडर, धना पावडर, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला पावडर, तुमच्याकडे जर चिकन मसाला असेल तर तुम्ही तोही टाकू शकता. हे सगळं आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चार ते 5 मसाला शिजल्यावर आपण त्याच्यामध्ये ही जी प्युरी आता केली होती मसाल्याची ती याच्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून परत मसाला शिजवून द्यायचा आहे. मसाल्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला शिजवून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे. कसुरी मेथी टाकून चांगला परत एकदा परतून घ्यायचा आहे मसाला. आता मसाला थोडासा आपला घट्टसर झालेला आहे. आता याच्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालून मसाला आपल्याला 5 ते 6 मिनटं परत एकदा शिजवून घ्यायचा आहे. पाणी जे आपण घालणार आहोत ते गरम पाणीच घालायचं आहे इथे आपल्याला. नंतर आपण त्याच्यामध्ये जे आपली अंडे आपण फ्राय करून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये टाकणार आहोत आणि 2 ते 3 मिनटं त्याला उकळी येऊन द्यायची. ही रेसिपी तुम्हीही ट्राय करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद.